हॅलो. दरम्यान सलामी जोडी पाहायला मिळते डावखुरा फलंदाज आणि नॉन स्ट्राईक एंडला निशांत कसबेकर. सलामीची जोडी पाहायला मिळते स्ट्राईक एंडला मोईन, तर नॉन स्ट्राईक एंडला पाहायला मिळतोय तो निशांत कसबेकर. तर गोलंदाजीसाठी मनोज पहिलं सांगाडून दुसरा षटक पहिलं षटक घेऊन दरम्यान सामन्याला सुरुवात होत आहे. पंच पंकज खेऊर आणि प्रशांत भुते. युट्यूबच्या माध्यमातून जोडला गेलेला सर्व प्रेक्षकांचं हार्दिक असं स्वागत. पहिला चेंडू इथे कुठेतरी टप्पा पडल्यानंतर खाली राहिला आलेली बाई सुरुवात. एक धाव, या एका धावेने संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा होतोय तो आदिष्टी बॉयज या संघाचा. पुढचा चेंडू अप कटर होता, बॅकफुटला जाऊन चांगला पंच पाहायला मिळाला आणि आलेल्या हा 4 धावा पाहायला मिळतात. पहिला चौकार पाहायला मिळतो, एक चांगला फटका पाहायला मिळाला. बॅकफुटला गेला, पंच केला त्याला, मात्र लेग साइडच्या दिशेने 4 धावा पाहायला मिळाला. डावखुरा फलंदाज पुन्हा एकदा पुढचा चेंडू तावाचा खरोखर सुंदर फटका पाहायला मिळतो. चांगल्या प्रकारे पंच केला, बॉलरच्या डोक्यावरून 4 धावेसाठी पाठवला. आता मात्र लागोपाठचा दुसरा चौकार पाहायला मिळतोय तो मोईनच्या बॅट मधून. मनोज पुढचा चेंडू राईट राऊंड विकेट. आता मात्र कुठेतरी दिशा इन गोलंदाजी पाहायला मिळते. दंडित केलं जातंय गोलंदाजाला. पहिले 2 चेंडूंवरती चौकार आले, त्याचा कुठेतरी दबाव इथे मनोजवरती पाहायला मिळाला, कारण आलेला वाईट चेंडू पाहायला मिळाला. अतिरिक्त धाव संघाच्या धावसंख्येत जोडली जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती दुहेरी आकड्यावरती 10 या आकड्यावरती. पहिल्या षटकाचा खेळ चालू असताना मनोज पुन्हा एकदा पुढचा चेंडू. तर मात्र चांगला फटका पाहायला मिळाला, परंतु सुंदर क्षेत्ररक्षण तिथे कव्हरच्या क्षेत्रामध्ये पाहायला मिळत आहे. आता मात्र निर्धाव चेंडू, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. आता मात्र मनोज कडून पुढचा चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा दंडित केलं जात आहे. कुठेतरी 2 चौकारांचा दबाव पाहायला मिळतो का असं वाटतंय मनोज वरती, कारण 2 चेंडू आतापर्यंत अवांतर हाताळले आहेत. नक्कीच तरी इथे जे प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असेल. चॅट बॉक्स मध्ये जायचंय, या स्पर्धेविषयी आपली चांगली कमेंट करायची. नक्कीच तरी 4 भाग्यवान विजेते आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळते. खरोखर सुंदर फटका, एक नेत्रदीपक फटका पाहायला मिळाला. चांगल्या प्रकारे पंच केला. या 4 धावा, या षटकाचा विचार केला तर तिसरा चौकार पाहायला मिळतोय तो मोईनच्या बॅट मधून. का आपल्याला या संघामध्ये घेतलंय त्याचा उत्तर पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळतंय. आता मात्र ब्लॉक हॉलला चेंडू होता, आता मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळते. दरम्यान षटकाची समाप्ती होते. पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाखेर धावफलकावरती धावा आहेत त्या 15 धावा. चांगली सुरुवात मी म्हणेन इथे पाहायला मिळते ती आदिष्टी बॉयज संघाची. नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजी करत असताना 15 धावा. पाहूया दुसरं गोल्डन षटक आहे. या षटकामध्ये जेवढ्या धावा होतील तेवढ्या दुप्पट होतील. जर विकेट गेली तर 5 धावा मायनस होतील. पाहूया कोणत्या गोलंदाजावरती या महत्वपूर्ण षटकामध्ये विश्वास दाखवला जातो. धन्यवाद डीजे. दरम्यान गोल्डन षटकासाठी विश्वास दाखवला गेलाय तो मॅन फ्रॉम पडवे युसुफ पसगावकर. समोर आहे निशांत हॅलो कसबेकर. निवंडी गावचे पोलीस पाटील नितीनजी मैंगडे यांनी मंचावरती यायचं आणि असं नसतं व्हायचं. त्यानंतर आमचे मित्र अनुपजी नलावडे यांनी देखील मंचावरती येऊन असं नसतं व्हायचंय. पाहूया गोल्डन षटकातील पहिला चेंडू, लॉलीपॉप चेंडू. ही कुठेतरी खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. या 4 धावा नसतील तर या 8 धावा असतील. 4+4 बोनस अशा एकूण 8 धावा पाहायला मिळतात, कारण हे षटक महत्वपूर्ण असतील. जेवढ्या धावा येतील तेवढ्या धावा दुप्पट होतील, परंतु जर विकेट गेली तर 5 धावा मायनस असतील. एकाला नफा तर एकाला तोटा. पाहूया कोणाला नफा होतो की आदिष्टी बॉयजला तोटा होतो या षटकाचा. पुढचा चेंडू राईट राऊंड विकेट. मात्र इथे पंच करण्याचा प्रयत्न चांगला लेग कटर ऑफ कटर गोलंदाजी पाहायला मिळते आहे. नक्कीच तरी विचार केला या खेळाडूचा. नक्कीच या संघामध्ये खेळताना पाहायला मिळाला जीपीएल मध्ये हा खेळाडू.
मात्र बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न 2+2 बोनस अशा एकूण 4 धावा या चेंडूवरती पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आता मात्र बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. तिथे क्षेत्ररक्षकाकडून आलेल्या 4 धावा म्हणजे या 8 धावा असतील. गोल्डन षटकातील काही चेंडू शिल्लक असताना युसुफ पुढचा चेंडू मात्र इथे झेल सोडलाय असं वाटतंय. स्लिप मध्ये असणारा क्षेत्ररक्षक बॅटची कडा घेतली होती. अनपेक्षित उसळी मिळाली होती या चेंडूने बॅटची कडा घेतली आणि फर्स्ट स्लिप मध्ये असलेला क्षेत्ररक्षक त्याच्याकडून कुठेतरी हा झेल सुटला. 5 धावा नक्कीच मायनस झाल्या असत्या इथे आदिष्टी बॉयज संघाच्या. आणि एक जीवदान कुणाला मिळालंय तर निशांत कसबेकरला हे जीवदान मिळालंय. एक चांगला फलंदाज आहे त्याला मिळालेलं हे जीवदान. कितपत फायदा उठवेल या जीवदानाचा हे पाहावं लागेल. समोर युसुफ सारखा एक चांगला गोलंदाज असताना नक्कीच तरी विश्वास दाखवला होता षटकामध्ये त्याचा. इथे बॅकफुट पंच केला 4 धावा. या 4 धावा नसून 8 धावा. दरम्यान षटक संपतायत 2 षटक संपतायत 2 षटकाखेर धावफलकावरती धावा आहेत त्या 43 धावा. या षटकाचा विचार केला तर या षटकामध्ये 43 धावा 43 14 धावा प्लस बोनस 14 अशा एकूण 28 धावा या षटकामध्ये आल्या. पाहूया लक्ष 15 मिनिटांमध्ये आपल्याला 4 षटक संपवायचे आहेत. संदेशजी पावसकर यांनी देखील मंचावर यायचं. तसेच निवेंडी गावचे पोलीस पाटील नितीनजी माईंगडे यांनी देखील मंचावर यायचं. वैयक्तिक पहिलं संघाकडून तिसरा षटक विश्वास दाखवला जातोय तो साई देवरुखकर वरती. पहिल्या 2 षटकांचा विचार केला तर 43 धावा आल्या. कुठेतरी वैयक्तिक 12 धावसंख्येवरती खेळतोय डावखुरा फलंदाज मोईन. 3 चौकार पाहायला मिळाले होते. ते मात्र बॅटची कडा घेतली. चांगलं यष्टीरक्षण यष्ट्यांच्या पाठीमागे पाहायला मिळतंय. 1 धाव नक्कीच तरी आपल्या संघासाठी ते वाचवली. चांगली सुरुवात या तिसऱ्या षटकामध्ये पाहायला मिळते. ती साईकडून पाहायला मिळते. राईट आर्म राऊंड विकेट गोलंदाजी करत असताना मात्र कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते. दंडित केलं जातंय. पंचांकडून आलेली अतिरिक्त धाव संघाच्या धावसंख्येत जोडली जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 44 या आकड्यावर. आता मात्र इथे कुठेतरी नक्कीच तरी यष्टीचित होऊ शकला असता परंतु कुठेतरी खराब यष्टीरक्षण पाहायला मिळालं. जर तत्परतेने यष्टीरक्षण केलं असतं नक्कीच फलंदाज बाद होऊ शकला असता परंतु कुठेतरी फलंदाज सेफ राहिला. इथे एक जीवदान नक्कीच तरी मी म्हणेन तर इथे मोईनला मिळतंय कारण खूप टाइम क्रीजच्या बाहेर होता. साई या षटकातील पुढचा चेंडू असेल. मात्र एक चांगला रॅपिड फटका पाहायला मिळतोय. तिथे आलेल्या 4 धावा संघाच्या धावसंख्येत जोडल्या जातील. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 48 या आकड्यावर. बिनबाद 48 अशी धावसंख्या आदिष्टी बॉयज या संघाची असेल. मात्र खरोखर एक सुंदर फटका पाहायला मिळाला. आखूड टप्प्याचा चेंडू होता. चांगल्या प्रकारे पंच केला. दरम्यान संघाचा अर्धशतक फलकावरती लागतंय. सलामीची जोडी नक्कीच तरी धावसंख्येचा विचार केला तर 52 धावा धावफलकावरती. नो लॉस 52. कोणती विकेट गेली नाही. चांगली सलामी इथे पाहायला मिळते ती आदिष्टी बॉयज या संघाकडून आपल्या संघासाठी. पुढचा चेंडू असेल साईचा. मात्र फुल टॉस त्याचा समाचार घेतला. 4 धावा. कुठेतरी खराब गोलंदाजी पाहायला मिळते. चांगली फटकेबाजी इथे आदिष्टी बॉयज संघाकडून पाहायला मिळते. प्रत्येक चेंडूवरती धावा जमा करण्याचा इथे मानस पाहायला मिळतोय तो दोन्ही फलंदाजाचा. मोईन पुढचा चेंडू असेल साईचा. पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळाला आणि या 4 धावा पाहायला मिळत आहेत. दरम्यान षटकाची सांगता होते 3 षटक संपतायत. 3 षटका अखेर धावफलकावरती 60 धावा. बिनबाद 60 धावा. या षटकाचा विचार केला तर या षटकामध्ये 17 धावा आल्या.
धन्यवाद डीजे. दरम्यान चौथा षटक घेऊन आलाय तो सयान आलाय. समोर असेल तो निशांत वैयक्तिक. चौथ्या धावसंख्येवरती खेळतोय तो निशांत. चौथ्या षटकामध्ये इथे सयान पाहायला मिळतोय. 3 षटकाखेर 60 धावा. पहिला चेंडू इथे मात्र वाईट चेंडू +1. अशा एकूण 2 धावा पाहायला मिळतात. खराब गोलंदाजी पाहायला मिळते इथे. 5 षटकांचा विचार केला नक्कीच तरी या मैदानाचा विचार केला कालच्या दिवसात तर 80 ते 90 धावा आपल्याला होताना पाहायला मिळाल्या. त्या धावा नक्कीच तरी निर्णायक ठरतील. पाहूया कितपर्यंत मजल मारेल इथे आदिष्टी बॉयज. हा संघ नाणेफेक हारल्यानंतर प्रथम फलंदाजी करत असताना बॅकफूट पंच पाहायला मिळतो आणि या 4 धावा पाहायला मिळतात. सुंदर फलंदाजी पाहायला मिळते निशांत कसबेकर याच्याकडून. एकदा सयान मात्र इथे 1 धाव पाहायला मिळते. एक चोरटी धाव पाहायला मिळते. स्ट्राईक हँडला आलाय तो डावखुरा फलंदाज मोईन आलाय जो वैयक्तिक 28 या धावसंख्येवरती खेळताना पाहायला मिळतोय. कालच्या दिवसाचा विचार केला तर काल 2 फलंदाजांनी अर्धशतक झळकावले. त्यामध्ये मयूर नागलेने 2 वेळा अर्धशतक झळकावलं. कालच्या दिवसाचा विचार केला तर 3 अर्धशतक पाहायला मिळाली. त्यामध्ये 2 मयूर नागलेची होती तर 1 ओमकार केदार याचं होतं. पुन्हा एकदा डावाला सुरुवात होते. सयान पुढचा चेंडू असेल. डावखुरा फलंदाज इथे मोईन पाहायला मिळतोय जो वैयक्तिक 28 या धावसंख्येवरती खेळताना पाहायला मिळतोय. चांगला चेंडू परंतु यष्टीरक्षकाची इथे साथ लाभत नाही. आलेली 22 स्वरूपात 1 धाव पाहायला मिळते. धावसंख्येचा विचार केला तर धाव 68 धावा बिनबाद 68 धावा. चांगली सुरुवात सलामीच्या जोडीने इथे केले आदिष्टी बॉयज या संघाने. बॅकफुटला जाऊन बॅकफुट पंच खरोखर सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. 4 धावा. अकुल टप्प्याची गोलंदाजी होते. नक्कीच तरी बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा चांगला प्रयत्न पाहायला मिळतोय आणि वारंवार चेंडू जातोय तो सीमारेषा पलीकडे. 4 धावेसाठी सयान राईट हँड राऊंड विकेट गोलंदाजी करत असताना पुन्हा एकदा बॅकफुट पंच आणि इथे खरोखर सुंदर झेल पाहायला मिळतोय तो आणि बाद होतोय. पहिला धक्का बसतोय इथे आदिष्टी बॉयज या संघाला. चिन्मय कडून एक चांगला झेल पाहायला मिळाला. नवीन फलंदाज 1 डाऊनच्या स्वरूपात पाहायला मिळतोय तो. नवीन फलंदाज निखिल सारंग मॅन फ्रॉम रत्नागिरी. एक आयकॉन बाद झाला. त्याची जागा घेण्यासाठी दुसरा आयकॉन पाहायला मिळतोय तो निखिल सारंग. आदिष्टी बॉय संघाचा विचार केला तर आयकॉन म्हणून आहे तो मोईन आणि निखिल सारंग पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू असेल बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न. निर्धाव चेंडू दरम्यान षटकाची सांगता होते. हॅलो इथे आपण आपल्या मंचावरती उपस्थित झाले तर अनुपजी नलावडे यांचा इथे आपण गुलाब पुष्प देऊन स्वागत करतोय. आर्यनजी माने यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं. धावसंख्या होती ती 72 धावा. 14.40 मिनिटांमध्ये ही 4 षटक कंप्लीट केले. कोणती पेनल्टी नसेल इथे. त्यानंतर निमंडी गावचे पोलीस पाटील नितीनजी माईगड यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जातं. तसेच आमचे मित्र संदजी पावसकर यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जात आहे. शेवटचा षटक आहे. बॅटिंग पॉवर प्ले असेल. एक खेळाडू फक्त. वैयक्तिक दुसरं संघाकडून शेवटचा आणि निर्णायक षटक घेऊन पुन्हा एकदा युसुफ
मजगावकर इथे चांगला चेंडू होता परंतु यष्टीरक्षकाची साथ लाभत नाही. आलेली 22 स्वरूपात एक धाव पाहायला मिळते. धावा झाल्यात त्या 73 धावा, एक गडीबाद 73. शेवटचा षटक आहे, पाहूया शेवटच्या षटकातील 5 चेंडू शिल्लक किती धावांपर्यंत मजल मारेल. इथे मात्र चांगलं यष्टीरक्षण आत्ता मात्र पाहायला मिळते आहे आणि सलामीची जोडी मात्र आता तंबूच्या आसऱ्याला असेल. धावा झाल्यात त्या 73 धावा आणि त्यामध्ये 2 फलंदाज बाद झाले आहेत. नवीन फलंदाज हर्ष माने, मॅन फ्रॉम लांजा रत्नागिरी. एक धाव. शेवटचा हाणामारीचा षटक असताना मात्र कुठेतरी धावा येताना पाहायला मिळत नाहीयेत. 3 चेंडूंचा खेळ आतापर्यंत झाला आणि 3 चेंडूवरती आता मात्र फक्त 2 धावा आल्यात आणि एक गडी बाद झालाय तो आदिष्टी बॉयज संघाचा. शेवटचा हाणामारीचा षटक असताना धावा होत नाहीयेत या संघाकडून. एकदा युसुफ मात्र चांगला पंच पाहायला मिळाला आणि या 4 शॉर्ट रन असेल. इथे कोणती धाव मिळणार नाही. समोरची लक्ष्मण रेषा आहे ती कुठेतरी पार केली फलंदाजाने आणि नक्कीच तरी कोणती धाव मिळाली नाही. जरी चौकार आला परंतु जी समोर लक्ष्मण रेषा आहे ती कुठेतरी पार केली आणि त्याचा परिणाम कोणती धाव या चेंडूवरती पाहायला मिळाली नाही. मात्र एक धाव. धावसंख्या होते ती 75 धावा, 2 गडीबाद 75. दरम्यान बाद होतोय. शेवटच्या षटकाचा विचार केला तर या षटकामध्ये फक्त 3 धावा आल्या. शेवटचं हाणामारीचं षटक असताना या षटकामध्ये फक्त 3 धावा आल्या.